सर्व धर्म समावेशक कसं होतं हे गोवेकरांनी समजून घ्यावं. इन्क्विजिशन नावाचं भलं मोठं इथं षडयंत्र चाललेलं पोर्तुगीजांच्या करवी, आणि ते इन्क्विजिशन जिथं इथल्या भारतीय लोकांना गोवेकरांना गोवेकर म्हणून जगायला इथं परवाना नव्हता किंवा दिलं जात नव्हतं, अशा वेळी शिवबांना जेव्हा ही गोष्ट कळली तेव्हा तातडीने त्यांच्या अनेक स्वाऱ्या गोव्यावर झाल्या. 1600 साधारणपणे 60च्या दरम्यान 61, 63, 64, 1664, 1671 आणि 1675 अशा 5-6 स्वाऱ्या त्यांनी गोव्यावर गोमंतकावर केल्या. त्यातले 1667 मधले इथला कोलवा जो किल्ला आहे, ज्यावेळी आंतरिक कलह झालेला, जे देसाई जे होते, जे मुजोर झालेले, त्या मुजोरांना धडा शिकवण्यासाठी म्हणून आणि या पोर्तुगालाने त्यांना आश्रय दिलेला, तर त्यांना अद्दल घडवण्यासाठी म्हणून जो हल्ला केला तो या किल्ल्यावर होता. पण शिवाजी महाराज हे हेरकुलस सारखे कधी गायब होतात, त्यांना पंख आहेत, ते अदृश्य होतात, आता इथं आहे लगेच कुठेतरी असतील, अशा प्रकारचे वेगवेगळे कल्पना जे होते ते वेगवेगळ्या राज्यकर्त्यात होते. याला पोर्तुगीजही त्याला अपवाद नव्हते. त्यांच्याही मनात अशाच प्रकारचं शिवाजी महाराजांबद्दल वेगवेगळे नोशन्स होते, आणि त्यामुळे त्यांनीही इथं जास्त न झगडता तो किल्ला त्यांच्या स्वाधीन केले आणि गेल्या तिकडे पळून गेले.